एकदाही आवाहन न करता ज्यांचं नाव आणि काम पाहिल्यानंतर या सभागृहातला प्रत्येकजण उठून उभा राहिला, हीच त्यांच्या कार्याची खरी पावती आहे. सुमिराताई, तुम्ही तुमच्या अंगावरचं सोनं विकलत आणि ऑक्सिजन प्लांट उभा केलात. जर तेवढे पैसे कमी पडले असते तर काय केलं असतं? स्वतःजवळ जे आहे ते सगळं दिलं असतं. काय उत्तर आहे बघा. स्वतःजवळ जे आहे ते सगळं दिलं असतं. सैनिकांप्रती इतका लगाव कशामुळे? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आणि या संस्कारात, या वातावरणात मी लहानाची मोठी झाले. त्यामुळे एक मंत्र, हा जीवन जगणं व्हावं, हा मंत्र माझ्या वडिलांनी माझ्यावर ठसवला की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं आपण देणं लागतो. मग हे देणं देण्याचा मार्ग शोधायचा मी प्रयत्न केला. आणि जसं मी प्रत्येक ठिकाणी हे का आवर्जून म्हणते, कारण माझा एक थोडासा असा आग्रह आहे की समाजामध्ये आपण श्रीमंत आणि सुंदर कुणाला म्हणतो की भौतिकतेने जी समृद्धी आहे त्याच्या पलीकडची समृद्धी आली तर ती व्यक्ती श्रीमंत असावी. आणि सौंदर्य कशाला म्हणतो, ते कृत्रिमतेत ते सौंदर्य नसावं, तर उत्तम विचारांचं सौंदर्य आणि ते उत्तम कृतीमध्ये उतरलं तर ते भौतिक सौंदर्य असं मला वाटतं. आणि म्हणून अशा अर्थी मी स्वतःला श्रीमंत मानते की माझं वैयक्तिक आयुष्य मी अशा माझ्या जीवनसाथीदाराशी जोडलं की त्यांनी राष्ट्राची सेवा वायुदलातनं केली. मी अशा एका आर्मी ऑफिसरची आई आहे की जो आत्ता आपल्या राष्ट्राच्या सेवेमध्ये कार्यरत आहे. आणि गेली 24 वर्ष आम्ही पती पत्नी एक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तर आपल्याला काहीच करावं लागलं नाही, पण जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी आपलं योगदान आपण कुठं देऊ शकतो, हा त्याच्यामागचा धडपडीमागचा तो एक कारण आहे. म्हणजे याचा अर्थ असा समजायचा का की तुम्ही हे सगळं सियाचीनमध्ये ऑक्सिजन प्लांट उभारण्याचं शिवधनुष्य पेललं याचं एकमेव कारण तुमच्या घरामध्ये लष्कराची किंवा लष्करी सेवेची बॅकग्राऊंड होती म्हणून केलं? असं अजिबातच नाही. एक आपण म्हणतो ना की मी स्वतः शिक्षकी पेशातली आहे. माझ्या 28 वर्षाच्या अनुभवातनं माझ्या लक्षातही असं आलं की राष्ट्रभक्ती, सेवा आणि प्रेम हे शिक्षणातनं बहुतांशी हद्दपार झालेलं आहे. आणि कुठलीही गोष्टी दुसऱ्यांनी कशी करावी हे क्रिटिसाइज करण्यामध्ये आयुष्यातला वेळ घालवण्यापेक्षा आपण ज्या गोष्टीचा आपल्याला प्रश्न वाटतो ना त्यासाठी आपण काय करू शकतो, हा प्रश्न माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा होता. नाही, आपण काय करू शकतो इथपर्यंत भावना असणं ठीक आहे, परंतु आपण केल्यानंतरही आपलं नाव तिथे नसावं हे वाटणं फार मोठं आहे. मी त्या सियाचीनच्या ऑक्सिजन प्लांटचा जो नामफलक आहे तो पाहिला, त्याच्यावर तुमचं नाव पण तुम्ही घातलं नाहीत. पण आपण नावासाठी काम केलं असेल तर त्या नावाचा अट्टाहास आहे ना. मी म्हणते कार्य जिवंत राहावं. राष्ट्राच्या पुढे कोणतीही व्यक्ती मोठी नाही आहे, तर राष्ट्र मोठं आहे. आणि त्यामुळे स्वतः पलीकडे आणि स्वतः आधी राष्ट्र प्रथम हा विचार झालाच पाहिजे. आणि ही प्रेरणा जसं स्वातंत्र्यवीर सावरकर तशी आमच्या सैन्यदलाची एक विचारधारा आहे. ऑनर वेलफेअर म्हणजे आपल्या राष्ट्राचा सन्मान, सुरक्षितता हे सर्वप्रथम. ज्यांच्याबरोबर ते सैन्यदलामध्ये काम करतात, त्यांचे युनिट, त्यांचे रेजिमेंट, त्यांची सुरक्षितता आणि सन्मान त्याच्यानंतर. आणि सगळ्यात शेवटी येते ती स्वतःची सुरक्षितता, स्वतःचा सन्मान आणि स्वतःचं जगणं. आणि मग ह्याचा विचार करायला लागला मला असं वाटलं की अरेच्या माझं जगणं त्याच्याबरोबर उलटं आहे. मी एक सामान्य स्त्री म्हणून मी विचार केला तर की आधी माझं घरदार, मुलं बाळ, मान तो संसार हा न संपणारा आहे. आणि मला असं जीवन जगायचं नव्हतं. अगदी मोकळेपणाने सांगायचं तर माझ्या वडिलांना मी सांगितलं होतं की माझ्यानं तुम्ही लग्न करा आणि तो संसार ह्याच्या कृपा करून मागे लागू नका. पण वडील जुन्या विचारांचे होते. मग मी त्यांना एक सुंदर अट घातली की मला ना मग सैन्यदलातल्या व्यक्तीशी लग्न करायचं, म्हणजे म्हटलं तो विचार जरा मागे पडेल. कारण प्रापंचिक स्त्री नाही, सॉरी सेट टू से, पण मी संसारामध्ये रमणारी एक व्यक्ती नाही. मग मला सुदैवाने माझ्या मिस्टरांची गाठ पडली की जे वायुदलातनं नुकतेच त्यांचा बॉन्ड संपून परत आले होते. आणि त्यावेळी मी माझ्या नवऱ्याला एक सुंदर अट घातली होती की माझ्याकडून कुठल्याही प्रापंचिक अपेक्षा ठेवू नकोस, याला जर तुझी मान्यता असेल तर मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे. आणि आज त्याचं स्वरूप या कामाच्या निमित्ताने उभं राहिले. 24 वर्ष तुम्हाला सांगते अव्याहत मला आनंद यायचा आहे की आमच्या दोघांच्यातला संसार प्रपंच संपला आहे.
नाही तर मग आपण गिव्ह अँड टेक हा जो प्रवास आहे ना संसारात, कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा, काहीतरी दिलं की काहीतरी मला हवं आहे. आणि इथं मला काम करताना प्युअरली फक्त आणि फक्त जे सैनिक 365 दिवस 24 तास स्वतः पलीकडे जाऊन राष्ट्राची सेवा करतात, ते कधीही स्वतःला प्रोजेक्ट करत नाहीत, ते कोणतीही तक्रार करत नाहीत, ते कधी संपावर जात नाहीत, पण आपली ड्युटी मात्र बजावतात. हे कर्तव्य त्यांचं जे आहे ना, त्या कर्तव्यावर मी खूप प्रेम करते आणि त्यांच्याकडनं हे शिकते. देश आणि देव, त्यांनी सांगितलं देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो. त्यांचं बोलणं ऐकल्यानंतर मला जाणवलं देशाकडून देवाकडे जाताना देव माणसं लागतात आणि तीही अशी असतात. त्या मुळात ऑक्सिजनची समस्या आयडेंटिफाय कशी केलीत, त्याकरता लागणारा खर्च कसा काढलात आणि मग तो अंमलबजावणी करताना काय काय अडचणी आल्या? खूप सुंदर प्रवास. आपले खरे सेलिब्रिटी कोण असावेत हे मी मुलांसमोर मांडताना असं मला वाटायचं की जे स्वतःच्या जगण्यातनं दाखवतात की हे वेगळं काय आहे, हे राष्ट्रासाठी काय आहे. तेव्हा आपल्या भारतामध्ये जो शौर्यासाठीचा हायेस्ट गॅलंट्री अवॉर्ड दिला जातो तो आहे परमवीर चक्र. तो 1950 दिला गेला 21 जणांना, पण त्यापैकी फक्त 3 जणं आज जीवित आहेत. त्यातले 2 जणं आहेत 1999च्या कारगिलच्या युद्धातले योगिंदर सिंग यादव आणि रायफलमॅन संजय कुमार. आणि तिसरं जे व्यक्तिमत्व आहे त्यांनी हे जगातली सर्वोच्च रणभूमी म्हणजे सियाचीन, जगातली, मी भारताविषयी म्हणत नाही, संपूर्ण जगातली सर्वोच्च रणभूमी समुद्रसपाटीपासून 21,153 फुटाच्या वर असलेली एक कैद पोस्ट नावाची पोस्ट होती. ती पोस्ट भारतामध्ये परत आणण्यासाठी ज्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलं ते ऑनरी कॅप्टन बानासिंगजी. या तिघांना आम्ही पुण्यामध्ये एका प्लॅटफॉर्मवर आमंत्रित केलं होतं. कशासाठी? हा माझ्या नवऱ्याकडे माझे असे हट्ट असतात की यांना मला भेटायचे, यांना मला समाजाला भेटवायचे, समाजाशी त्यांची इंटरॅक्शन असावी. युद्धभूमी असते कशी आपल्याला माहिती नाही, तर सियाचीन जगाची सर्वोच्च रणभूमी, तिथलं क्लायमेट जरी ऐकलं तर, कारण मी आता मगाशीपासून मी पुण्याचा उल्लेख बऱ्याचदा ऐकते, तर कसं आहे, थंडी वाजली की पुणेकर गारटतात, पावसाने झोडपले जातात, नंतर उन्हाळ्याने तर काय हैराण होतात. पण ह्या छोट्या छोट्या हवामानाच्या गोष्टी, पण तिथे मात्र 12ही महिने 30 ते 35 फूट बर्फ, वाऱ्याचा वेग ताशी 60 ते 80 किलोमीटर, काही फुटांवरचं दिसत नाही, चिल ब्रेन, फ्रॉस्ट बाईट, मेमरी लॉस, वेट लॉस, या सगळ्या गोष्टी आपल्या सैनिकांना फेस कराव्या लागतात. आणि समुद्रसपाटीपासून अत्यंत उंचीवर असल्यामुळे तिथं हवेमध्ये ऑक्सिजनचं प्रमाणच कमी. आज मी इथं बोलते, आपण बसलो कारण आपण जिवंत आहोत त्या प्राणवायूमुळे, की जो तिथं हवेमध्येच उपलब्ध नाही. आणि मग ते ऑनरी कॅप्टन बानासिंगजींशी बोलताना जो आमचा संवाद झाला, मग थिअरी आणि प्रॅक्टिकल ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर असतं. ते वाचन खूप झालं होतं सियाचीनच्या भूमीचं, पण ऑक्सिजन नाही हे मला ना पचलं नाही, की अरे हवा नाही आणि मी जगत कसे असतील आपले सैनिक तिथे. मग त्यांना मी ऑनरी कॅप्टन बानासिंगजींशी आमचा छान संवाद चालला होता, तेव्हा मी त्यांना म्हणलं, सर आप मुझे बताइए कि मैं क्या कर सकती हूँ. तर तेव्हा ते म्हणले, ऐसा है ना बहन जी, वहाँ तो सांस लेना मुश्किल है, अगर आप सच में कुछ करना चाहती हो तो हमारे फौजी भाइयों के लिए सांस के लिए कुछ कर सकती हो. बस त्यांचं हे एक वाक्य आतमध्ये गेलं, आतमध्ये जाणं गरजेचं आहे आणि त्यांनी अस्वस्थता येणं गरजेचं आहे. श्वासासाठी काम करावं लागतं कारण तो मला सहज उपलब्ध आहे. मग नवऱ्याच्या पाठीमागे अभ्यास आमचा 2015 आम्ही दोघं फक्त अभ्यास करत होतो, ऑक्सिजनसाठी आपण काय करू शकतो एवढ्या उंचीवर जाऊन. कारण तिथे क्लायमॅटिक कंडिशन्स बघा, उन्हाळ्यामध्ये तिथं -35 डिग्री ऑनवर्ड्स क्लायमेट आहे, उन्हाळ्यामधलं बोलते मी, आणि थंडीमध्ये -60 डिग्री ऑनवर्ड्स. आपण त्या क्लायमेटचा अंदाजसुद्धा घेऊ शकत नाही, की जिथं शस्त्रास्त्र काम करत नाहीत, काही फुटांवरचं दिसत नाही. मग ऑनरी कॅप्टन बानासिंगजी मला सांगत होते की बहन जी ऐसा है ना, हम सांस लेते और सांस छोड़ते हैं ना, तसे नाक के नीचे हमारे छोटे छोटे बर्फाचं असं बारीक बारीक असे टोकं लोंबत असतात. आणि अशा कंडिशनमध्ये त्यांनी ती कैद पोस्ट 21,153 फुटावरची काबीज केली. म्हणजे हे जे शौर्य आहे ना, ते कसं कुछ दिखता नहीं था. ते सांगत होते, बहन जी वहाँ कुछ दिखता नहीं था, हमारे हाथ पैर वहाँ चलते नहीं थे, आपली जी शस्त्रास्त्र ती तिथं काम करत नाहीत, कारण आपल्या सगळ्या शरीराच्या हालचालीच गोठून जातात. गोठून जाणं म्हणजे काय हे शब्दातनं सुद्धा पोचवणं मुश्किल आहे. हे मी त्यांच्या संवादातनं अनुभवलं आणि मग ठरवलं की नाही, वाटेल ते होऊ दे, पण हे काम आपल्या हातनं झालं पाहिजे. मग 4 वर्ष सलग अभ्यास केल्यावर आमच्यासमोर उत्तर आलं की तिथल्या श्वासासाठी आपण ऑक्सिजन जनरेशन प्लांट आणि रिफिलिंग सेंटर या दोन्ही गोष्टी आपण सुरू करायला हव्यात.
तर ते ऑक्सिजन जनरेशन प्लांट उत्तर समोर आलं. ह्यांच्यासाठी करणं हे किती थोडक्यात काम होतं की आपल्या दोघांच्या इन्कममधनं. मग हळूहळू ज्यांना समजायला लागलं की आम्ही पण काही करू इच्छितो, मग हळूहळू लोकं जोडली जायला लागली. पण ऑक्सिजन जनरेशन प्लांट 2.5 करोड आणायचे कुठनं? आणि मग मनात विचार आला की अरे हा प्लांट काही मी माझ्या घरासाठी नाही बसवत आहे. सैनिक आपल्या संपूर्ण राष्ट्राचे आहेत. मग सामान्य नागरिकांना जर ह्याच्यात जोडून घेतलं, काय आहे माहिती का, माझा अनुभव असा आहे की माणसांना करायचं आहे. इच्छा आहे आर्थिक गोष्ट देण्याची, पण तो विश्वास हवा आहे की मी जो पैसा देतो आहे किंवा देते तो एंड युजरपर्यंत जाईल का. आणि हा विश्वास जपणं हे आमच्या दोघांच्या पराकोटीची त्याच्यासाठी धडपड असते. आणि म्हणून एक चांगलं उदाहरण उभं राहिलं की समाजाने जर साथ दिली तर काय उभं राहू शकतं, ते हे उत्तम कार्य म्हणजे पहिलं ऑक्सिजन जनरेशन प्लांट आपल्या राष्ट्रातनं आपल्या सैनिकांसाठी उभं राहणं. आम्ही दोघं कधीही असं म्हणत नाही की हे आम्ही दोघांनी केलं. मी काय म्हणते की परमेश्वराने बुद्धी दिली, समाजाने साथ दिली आणि सैन्यदलाने संधी दिली, म्हणून हे कार्य उभं राहू शकलं. त्यामुळे चुकून जरी असं मी म्हणणं म्हणजे हे चुकीचं होईल की हे मी केलं म्हणणं हे चुकीचं आहे. पण समाजाची साथ अजून आम्हाला अपेक्षित आहे. संघर्ष खूप, अडचणी इतक्या आल्या, पण तुम्हाला सांगते सर, चांगुलपणा, स्वतः पलीकडचं जगणं, या प्लांटसाठी कुणी योगदान द्यावं. एका कार्यक्रमासाठी मी मुंबईलाच आले होते आणि मुंबईकरांना खास करून मी धन्यवाद देते. खूप जणांचा सपोर्ट आहे आम्हाला. तर त्या आजींकडे जाताना फोनवर आमचं बोलणं त्यांच्या घरामध्ये काम करणाऱ्या मावशींनी ऐकलं. त्या म्हणल्या ताईंना मला भेटता येईल का. मग मी गेल्यावर त्या मावशी मला भेटायला आल्या आणि म्हटलं की काकू मी तुम्हाला या सैनिकांसाठी पैसे देऊ का. म्हटलं तुझी इच्छा. किती देऊ शकते. म्हटलं तुझी इच्छा. तर म्हणले, माझ्यासमोर ती मावशी आजीनं म्हणाली की वर्षभराचा मला पगार देऊ नका. म्हणजे आपण म्हणतो ना, दातृत्व हा गुण आहे. आणि तो मी म्हणते अगदी सावधानतेने मी हे वाक्य बोलते की या कामामुळे मी श्रीमंत गरीब आणि गरीब श्रीमंत माणसं खूप अनुभवली. माझ्यापाशी खूप आहे, पण माझ्यापाशी देण्याची इच्छा हवी आणि तो दातृत्वाचा संस्कार पण हवा. एका वृद्धाश्रमामध्ये जसं मी 2.5 तासाचं एक प्रेझेंटेशन देते, लोक म्हणतात, पहिला प्रश्न सर येतो, तुम्ही का करता. गव्हर्नमेंट करेल की. म्हणजे इथंच मी खरोखरी अशी आतून मोडून जाते की का राष्ट्र आपलं नाही. आणि हीच भावना आपल्या राष्ट्रामध्ये कमी आहे. गव्हर्नमेंट का करत नाही प्रश्न कुणाशी संबंधित आहे. गव्हर्नमेंटला विचारा ना, फॉलोअप घ्या. माझ्याशी प्रश्न रिलेटेड असेल मला विचारा की तुम्ही हे का करता. मला सैनिकांसाठी जगायचे म्हणून मी हे काम करते. तर तिथे त्या वृद्धाश्रमामध्ये कार्यक्रम सुरू असताना माझं बोलणं संपताना एक आजी मी बघत होते समोर बसल्या होत्या. आल्या आणि मिस्टरांना म्हटलं की 2 मिनटं थांबता का. त्यांच्या खोलीत गेल्या आणि अशा हातात घट्ट पैसे धरून घेऊन आल्या आणि म्हटलं माझ्यापाशी फक्त 22 रुपये शिल्लक आहेत, मुलांनी मला खाऊसाठी दिलेले, तुम्ही घ्याल का हो. आज माझ्यासाठी ते 22 करोड होते सर, कारण माझ्याकडे किती आहे त्यापेक्षा माझी देण्याची इच्छा आहे. मग आता प्रश्न धडपड कुठं आली, कसे कसे अनुभव किती छान. प्रत्येक, आणि मी म्हणते ॲडव्हर्सिटी यावी, अडचणी याव्यात, लोकांनी त्रास द्यावा, प्रश्न विचारावेत, म्हणजे आपली ताकद अजून वाढते. तर त्यावेळी कोरोना अगदी पीकला असताना मी म्हटलं नेशन फर्स्ट हा विषय पोचवायचा कसा. म्हणून मी काय केलं, मी समर्थ भक्त आहे म्हणून मी 13 दिवस 13 घरी रोज पावन भिक्षा मागायला लोकांच्या दारात जात होते. तो अनुभव इतका सुंदर होता तुम्हाला सांगते. का संत लोक आपल्याला अशा गोष्टी सांगतात, तर काय कुठलीही गोष्ट इथे जाता कामा नये. हे मी केलं. हा मी बरोबर खाली येतो. तुम्ही जेव्हा लोकांच्या दारात जाता, लोक दारं लावतात, तुम्हाला खोटी कारणं सांगतात, तुमचा अपमान करतात, ते पचवणं. आणि 13 दिवस 13 घरी जाताना सर तुम्हाला सांगते अगदी म्हणावं तर भौतिक श्रीमंती. कारण करोनाच्या काळात मला पूर्वसूचना देऊन जावं लागायचं की घरात मी कुणाच्याही गेले नाही ना, कुणाच्या घरात जाऊन पाणी प्यायले की ह्या कामासाठी मी आली आहे, सैनिकांसाठी करते. हा माझा इतिहास, हे रेकॉर्ड ट्रस्ट रजिस्टर्ड आहे, ATGच्या अंडर आहे. तुमची इच्छा असेल तुमच्या इच्छेप्रमाणे देऊ शकतात. तत्क्षणी मी दारात उभं राहून पावती द्यायचे. तर तेव्हा तुम्हाला सांगते एक दिवस त्यातला मधला असा गेला की 13च्या 13 घरं कुणीही मला दारातच उभं केलं नाही. मग 13 दिवस 13 घर. असं मी का केलं, तर संयम. पैसा ही गोष्ट अशी आहे ना की वैयक्तिक असो सामाजिक असो, मिळाली तर खूप हवी. मग ते मनावर संयम बंधन हवं. मग ते 13 घरी, कारण पृथ्वीमध्ये जितकी शरीर आहे तितकी भगवंताची घरे. माझा मेसेज पोचला ह्या व्यक्तीपर्यंत, ती नाही म्हणली का परमेश्वराची इच्छा. पण काय आतून आपल्याला तो संपन्न अनुभव येतो. आणि मग अक्षरशः एखाद्या दिवशी 10 झाली, मग आता 13 कशी पूर्ण करू. मग रस्त्यातले फळवाले, रिक्षावाले काका कुणाशी फोनवर बोलतात, मग लोक जागी असतात, लोक तुम्हाला पारखत असतात सगळ्या अँगलनी. तेव्हा ते रिक्षावाले काका म्हणले की ताई आज ना आत्तापर्यंत नाही फारसा धंदा झाला, देऊ का 50 रुपये. म्हटलं दे की बाबा,
राष्ट्र आपल्या सगळ्यांचं आहे ना. त्यामुळे सांगते फळवाले, भाजीवाले, रिक्षावाले, अक्षरशः ह्याच्या कामाघरात कामाला येणाऱ्या मावशी, कुणाचं योगदान याच्यामध्ये नाही म्हणून सांगू. एक 8 वर्षाची मुलगी, संस्काराचा विषय सांगते सर, मला वाटलं तर थांबवा पण हा विषयच असा आहे. एका घरामध्ये गेले होते आणि ती छोटी मुलगी खूप रुसून बसली होती. कुणाशीच बोलत, कुणी बोलू नका माझ्याशी. म्हटलं काय झालं बाळा तुला? मी ना बड्डे पार्टीला गेले होते आणि मला रिटर्न गिफ्टच मिळाली नाही. त्या 8 वर्षाच्या मुलीचा दोष नाही आहे. आपण निरपेक्ष द्यायलाच शिकवत नाही. चूक आपली आहे आणि आपण वयाने वाढतो तशी आपल्या चुका आपण स्वीकारायला खूप मागे जातो. पण हे रिटर्न गिफ्ट हे फॅड आलं कुठनं? फक्त निखळ द्यायला शिकवा ना, मुलं देतील. आणि तसाही अनुभव आला. मग त्या एका सोसायटीतल्या कार्यक्रमामध्ये अशीच एक छोटी 10 वर्षाची रडली ते सगळं ऐकून, सैनिकांचं जीवन बघून. आपल्या बाबांचा हात धरून आली माझ्याकडे आणि म्हणली काकू मी देऊ? म्हटलं दे ना बाळा, काय देणार आहेस? तर तिच्या पिगी बँकमध्ये तिने जे काही पैसे साठवले होते त्या सगळ्याच्या सगळे पैसे त्या मुलीने दिले. अहो तुम्ही संस्कार द्या आणि तो संस्कार आपल्या जगण्यातनं आला पाहिजे. कारण कसं हे असं केलं पाहिजे. अहो पण कोण करते? माझ्या नजरेला दिसलं पाहिजे ना, तर मी फॉलो करीन. त्यामुळे अशा माणसांनी समृद्ध आम्हाला घडवलं. एक आमचा ऑफिसर होता, त्याची किस्सा बऱ्याच जणांनी तो ऐकला असेल, लेफ्टनंट ओम पैठणे, आता तो कॅप्टन आहे. तो पुण्यामध्ये ओला चालवायचा. आपण खूप गोष्टींचं अपयश दुसऱ्या गोष्टींवर टाकतो. तर तो ओला का चालवायचा? तर घरी आई बाबा शेतकरी कुटुंबातले, मग अक्षरशः अंगठा भात ज्याला आपण म्हणतो शिक्षणाच्या पद्धतीने असे. तर एक दिवस आमचे कर्नल एक सुट्टीवर आले होते, त्याच्या कॅबमध्ये बसले आणि हॅलो बेटा, आमची माणसं ना खूप, आम्हाला ओळख असं काही लागत नाही, नमस्कार चमत्कार, आम्ही सहज सगळ्यांशी मिळून मिसळून जातो. तेव्हा ते त्या ओमला म्हणले हॅलो बेटा क्या कर रहे हो, अभी आगे जाके क्या करोगे? तो म्हणला सर अभी तो ग्रॅज्युएट होगा फिर बाद में देखता हूँ. तेव्हा ते त्याला म्हणले आप क्यों नहीं फौज जॉईन कर लेते? तर तो म्हणला सर अभी इसके बारे में तो मुझे कोई पता ही नहीं. बस एवढंच कॉन्व्हर्सेशन दोघांमध्ये झालं. ते त्यांच्या ठिकाणी उतरून गेले. पण विषय डोक्यात घेणं आणि जिद्दीने पेटून ते पूर्ण करणं, त्या मुलांनी ना त्याला UPSC MPSC काही कल्पना नाही, त्यांनी स्वतःला प्रिपेअर केलं शोध घेऊन आणि आज तो मुलगा सैन्यामध्ये आपल्या कॅप्टन म्हणून कार्यरत आहे. गंमत सांगते सर, अशांच्या पाठीशी मी त्यांच्या आईवडिलांना रिअलाइजच नाही झालं आपल्या की आपला मुलगा आज कमिशन्ड ऑफिसर झाला आहे. म्हणजे नेमकं काय? या मुलाचं कौतुक कोण करणार हो? घरामध्ये तो माहोलच नाही फॅमिलीमध्ये. आज आपण आपल्या मुलांना, मी कायम म्हणते, मी एक आई आहे पण मी सांगते आपल्या मुलांना कष्ट करायला लावा, त्यांना नकार पचवायला लावा, ठरवून लावा, त्यांच्या आयुष्यात अडचणी ठरवून निर्माण करा, त्यांना फेस करू देत. जसं मी मगाशी म्हटलं की 99च्या युद्धापासून आम्ही काय केलं, जे आपले सैनिक शहीद होत होते किंवा विविध ऑपरेशन्समध्ये शहीद होत होते अशांच्या आम्ही दोघांनी घरी जायला सुरुवात केली. कशासाठी सर तुम्हाला सांगते, बोलणंसुद्धा माझ्यासाठी मुश्किल होतं की जेव्हा आम्ही घरी जातो, खास करून मी इंटिरियरला जेव्हा जाते, की जेव्हा ते पार्थिव सैनिकाचं एअरपोर्टवरून त्यांच्या घरापर्यंत येतं, तो प्रवास खूप आपल्याला एक थर्ड पर्सन म्हणून सुद्धा यातनादायी असतो. की रिमेन्स आपण त्याला म्हणतो, काय शिल्लक असतं आतमध्ये. अहो घरच्यांना माणूस पण बघायला मिळत नाही, कारण टेररिस्ट अटॅकमध्ये कशा गोळ्या शरीरात घुसलेल्या असतात, कशी शरीराची अवस्था आलेली असते, शब्दांपलीकडचं असतं. अशा कित्येक मुली आमच्या आहेत की त्यांना, त्या प्रेग्नंट आहेत, त्यांच्या मुलांनी त्यांच्या बाबांना बघितलेलंच नाही आहे, लहान वयात लग्न झालेली आहेत. आणि तुम्हाला सांगते आपण शहरामध्ये पुणे मुंबई खूप छान जगतो. मी अशी वेळ दुर्दैवाने कुणावर येऊ नये, पण आली तर आपल्याकडे समाजाचा एक माइंडसेट आहे की ह्या मुलीला आधी उभं राहायला पाहिजे, तिने शिकायला पाहिजे. पण अजूनही आपल्याकडे खेडेगावामध्ये असं मी खूप जणांना सांगते की पंजाबी ड्रेस घालणं काय पोरगी आहे, इथं नवरा मेला आणि अशी, म्हणजे काय करणं तिने अपेक्षित आहे, त्यात तिची काय चूक आहे. त्यामुळे ह्या मुलींना उभं करणं आणि त्यांच्या मुलांसाठी शिक्षण, त्यांना सर्वतोपरी आपलं मानणं. आणि खूप आनंद वाटतं अशा 2 मुली आम्ही दोघांनी दत्तक घेतल्यात, कारण जन्मदाती मी फक्त एक ऑफिसरची आई आहे. काय मुली प्रेम देतात आणि स्वतः पलीकडचं जगणं. खरं तर या इतक्या प्रांजळ निवेदनानंतर आणि इतक्या असीम गोष्टी पाहिल्यानंतर पुढे काहीही विचारू नये असं वाटत असताना देखील तुमच्या मनातला एक प्रश्न मी त्यांना विचारतोय. तुमच्या कार्याला जर मदत करायची असेल तर तुमच्या संस्थेचे बँक डिटेल्स आणि इतर सर्व गोष्टी आम्हाला कुठे मिळतील? आत्ता कार्यक्रम संपल्यानंतर सुद्धा लगेच मिळतील. कारण आम्ही जिथं ऑब्व्हियसली, कारण मला शेवटी हा राष्ट्राचा प्रवास करायचा आहे, ते स्वराष्ट्र प्रवास आहे. त्यामुळे ते आमची ब्रोशर्स आमच्याबरोबर आहेत किंवा आम्ही साईट आहे आमची sirf.org.in म्हणून, साईटवर सुद्धा सगळे डिटेल्स आहेत. आणि आमचे फोन नंबर दोघांचे मी तुमची अनुमती असेल तर शेअर करते. प्लीज लिहून घ्या किंवा टाईप करून घ्या. 9764
294-291 आणि आमची साईट आहे SIRFSIRF.org.in. प्रेक्षको, ह्या सुसंवादाचा शेवट करताना तुमच्या मनात असलेली गोष्ट मी करणार आहे आणि ती म्हणजे या इथे या. तुमच्या मनात असलेली कृती ती म्हणजे